Dear student, in the last lecture we have seen agro complementary occupation animal husbandry. मागच्या तासाला कोणी शेतीपूरक अशा प्रकारचे असलेले काही व्यवसाय जे आहेत तर त्या व्यवसायामध्ये पशुसंवर्धन जे आहे तर त्या पशुसंवर्धनाविषयीची असणारी काही माहिती जी आहे तर ती माहिती त्या ठिकाणी आपण पाहिली. याच्यामध्ये आपण पाहिले की सर्वसाधारणपणे देशामध्ये दूध उत्पादन आणि शेतीच्या कामामध्ये मदत म्हणून त्या ठिकाणी पशुपालन जे आहे तर ते पशुपालन त्या ठिकाणी केलं जातं. दूध देण्यासाठी गाई असतील म्हशी असतील तर त्या ठिकाणी पाळल्या जातात, तर ओझी ओढण्यासाठी बैल किंवा रेडे जे आहे तर त्यांचा वापर त्या ठिकाणी केला जातो. याच्यामध्ये आपण असणारे जे काही देशी अशा प्रकारचे असणारे काही गाई जे आहेत तर ते गाईंची नावं त्या ठिकाणी आपण पाहिली होती की साहिवाल असेल, सिंधी असेल, गीर असेल, लाल कंधारी, देवणी, खिल्लारी, डांगी या देशी गाईंची आपल्याला नावं त्या ठिकाणी माहीत आहेत. याचबरोबर असणाऱ्या जे काही विदेशी अशा प्रकारचे असणारे जे काही गाई जे आहेत तर त्याच्यामध्ये जर्सी असेल, बाउन स्विस असेल, होल्स्टेन असेल, ह्या ज्या काही विदेशी गाई ज्या आहेत तर त्या विदेशी गाईंचा वापर त्या ठिकाणी दूध उत्पादनासाठी त्या ठिकाणी केला. तर एवढ्या प्रकारची असणारी काही माहिती जी आहे तर ती माहिती आपण त्या ठिकाणी मागच्या तासाला त्या ठिकाणी पाहिली होती. याच्यानंतर पुढे फाईंड आउट आपल्याला त्या ठिकाणी शोधायला सांगितलंय. पहा काय सांगितलंय की व्हॉट इज मिंट बाय व्हाईट रिव्होल्युशन, श्वेतक्रांती किंवा श्वेतक्रांती म्हणजेच त्या ठिकाणी दुग्धक्रांती आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे काय, हु वॉज इट्स पायोनियर, त्याचा असणारा जो काही जनक जो आहे तर तो जनक त्या ठिकाणी कोण आणि व्हॉट बेनिफिट्स डीड इट ब्रिंग्स, हे जे काही असणारे जे काही दुग्धक्रांती जे आहेत श्वेतक्रांती जे आहेत तर त्याच्यामुळे कोणते फायदे झाले. आता काय सांगता येईल थोडक्यामध्ये, इंडियन गव्हर्नमेंट टूक अप ऑपरेशन फ्लड प्रोग्राम विथ ए मोटिव ऑफ इन्क्रीज इन द मिल्क प्रोडक्शन. भारत सरकार जे आहे तर त्या भारत सरकारनं ऑपरेशन फ्लड, आता ऑपरेशन फ्लड म्हणजे काय की दुधाचा महापूर असं त्या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. हा जो काही कार्यक्रम जो आहे तर तो कार्यक्रम त्या ठिकाणी राबवण्याचे त्या ठिकाणी ठरवलं आणि याच्यामध्ये काय केलेलं आहे, इन्क्रीज इन मिल्क प्रोडक्शन, दुधाचं असणारं जे काही उत्पादन जे आहे तर ते उत्पादन त्या ठिकाणी वाढवायचं अँड मेक इंडिया वन ऑफ द लार्जेस्ट प्रोडक्शन ऑफ द मिल्क इन द वर्ल्ड. आणि हे जे काही असणारे काही ऑपरेशन फ्लड जे आहेत, हा जो काय असणारा जो काही कार्यक्रम जो आहे तर त्या कार्यक्रमामध्ये दुधाचं उत्पादन त्या ठिकाणी वाढवायचं की जेणेकरून दूध उत्पादनामध्ये भारत देश जो आहे तर तो त्या ठिकाणी एक नंबरला त्या ठिकाणी जाईल. दिस प्रोग्राम वॉज ए ह्यूज सक्सेस अँड इज नोन ॲज द व्हाईट रिव्होल्युशन. आणि हा जो काही कार्यक्रम जो आहे तर तो मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी यशस्वी झाला. आणि हाच असताना जो काही कार्यक्रम जो आहे तर त्या कार्यक्रमालाच त्या ठिकाणी आपण श्वेतक्रांती जी आहे तर ती श्वेतक्रांती त्या ठिकाणी म्हणताना दिसतो किंवा दुग्धक्रांती त्या ठिकाणी म्हणताना दिसतो. ऑपरेशन फ्लड वॉज ए रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम इनिशिएटेड बाय द इंडियाज नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड. हा जो काय असणारा जो काही ऑपरेशन फ्लड जो आहे दुधाचा महापूर, ही जी असणारी जी काही संकल्पना जी आहे तर ती संकल्पना या ठिकाणी ग्रामीण अशा प्रकारचा असणारा जो काही प्रोग्राम जो आहे की जो प्रोग्राम त्या ठिकाणी इंडियन नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड जो आहे तर त्या बोर्डाने त्या ठिकाणी राबवलेला आहे. नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड स्टार्टेड धिस प्रोग्राम इन 1970 आणि म्हणून या ठिकाणी नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड जो आहे तर त्यांनी हा जो काही कार्यक्रम जो आहे तर तो कार्यक्रम 1970 त्या ठिकाणी राबवलेला आहे. द चेअरमन ऑफ नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड वॉज मिस्टर वर्गीस कुरियन, हू वॉज इन्स्ट्रुमेंटल इन ब्रिंगिंग अबाउट द व्हाईट रिव्होल्युशन थ्रू मॅनेजमेंट अँड प्लॅनिंग इन द एन्टायर रुरल इंडिया. आता 1970 हा ठिकाणी प्रोग्राम जो आहे तर तो प्रोग्राम त्या ठिकाणी राबवला. त्यावेळेला त्या ठिकाणी असणारं जे काही नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डचे असणारे जे काही चेअरमन जे आहेत तर ते नाव तुम्ही त्या ठिकाणी लक्षात ठेवा, मिस्टर वर्गीस कुरियन हे त्या ठिकाणी चेअरमन होते आणि त्यांनी त्या ठिकाणी असणारे जे काही श्वेतक्रांती जे आहे तर त्या श्वेतक्रांतीचं असणारे जे काही व्यवस्थापन नियोजन जे आहे तर ते संपूर्ण ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. आफ्टर व्हाईट रिव्होल्युशन मिल्क वॉज ॲबंडंट, आणि जे काही श्वेतक्रांती जी आहे तर त्या श्वेतक्रांती यशस्वी झाल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दूध जे आहे तर त्या दुधाचं त्या ठिकाणी उत्पादन झालं.
इजीली अवेलेबल इन इंडिया विथ मोर युनिफॉर्म प्राइस। आणि अशा प्रकारे दुग्ध क्रांती झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये दुधाचं असताना ते काही उत्पादन त्या ठिकाणी झालं आणि भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी हे जे काही दूध जे आहे तर ते दूध त्या ठिकाणी एक समान किमतीला त्या ठिकाणी उपलब्ध झालं। इट ब्रॉट ए ग्रूड रुरल डेव्हलपमेंट अँड इज दस व्हेरी सक्सेस। आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी ग्रामीण भाग जो आहे तर त्या ग्रामीण भागाचा असणारा जो काही विकास जो आहे तर तो विकास त्या ठिकाणी झाला। आनंद मिल्क युनियन लिमिटेड दॅट इज द अमूल, नीट लक्षात ठेवा, काय म्हणतो मी, आनंद मिल्क युनियन लिमिटेड त्यालाच आपण काय म्हणतो नसते अमूल, बिकम ए मेजर एक्सपोर्ट ऑफ द मिल्क प्रॉडक्ट थ्रू इंडिया। आणि या ठिकाणी गुजरातमध्ये असणारे जे काही आनंद मिल्क युनियन लिमिटेड ही जी काय असणारी काही कंपनी तिचं एक एक अक्षर घेऊन अमूल ही जी काय असणारे जे काही दुग्ध उत्पादनामध्ये किंवा दुग्धजन्य अशा प्रकारचे असणारे जे काही पदार्थ जे आहेत तर त्या पदार्थ त्या ठिकाणी निर्यात करण्यामध्ये सर्वात मोठी त्या ठिकाणी ती कंपनी त्या ठिकाणी आहे। ड्यू टू एक्सपोर्ट्स ऑफ व्हेरियस मिल्क प्रॉडक्ट इंडिया गेट व्हॅल्युएबल फॉरेन एक्सचेंज। आणि अशा प्रकारचे दुधाचे असणारे जे काही पदार्थ जे आहेत तर ते पदार्थ त्या ठिकाणी निर्यात केल्यामुळं भारताला त्या ठिकाणी असणारे जे काही परकीय चलन जे आहे तर ते परकीय चलन त्या ठिकाणी मिळताना दिसतं। पुढे थ्रू कोऑपरेशन मुव्हमेंट्स द वन्स पुअर कॅटल ओनर हॅव नाव बिकम ॲबुंडंट बिझनेस। या ठिकाणी आपल्याला सहकाराची असणारी जी काही चळवळ जी आहे तर त्या सहकाराच्या चळवळीमधून गरीब असणारे जे काही शेतकरी जे आहे तर त्या गरीब शेतकऱ्यांकडे सुद्धा कालांतरानं चांगल्या अशा प्रकारची असणारे जे काही जनावरं जे आहेत तर ती जनावरं त्या ठिकाणी आली, चांगल्या पद्धतीचं उत्पादन त्या ठिकाणी घेतले आणि चांगल्या पद्धतीचं असणारं जे काही दुग्ध उत्पादन जे आहे तर ते दुग्ध उत्पादन त्यांनी त्या ठिकाणी केले। त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न आपल्याला दिलेला आहे की कलेक्ट मोर इन्फॉर्मेशन अबाउट द ॲनिमल हजबंडरी। आता याच्याबद्दलची असणारी जी काही माहिती जी आहे तर ती माहिती आपण त्या ठिकाणी पाहिली, पण थोडक्यामध्ये काय सांगता येईल की सर्वसाधारणपणे ॲनिमल हजबंडरी म्हणजे काय, तर अशा प्रकारचं विज्ञान की ज्या विज्ञानामध्ये ते असणारे जे काही प्राणी जे आहेत तर त्या प्राण्यांचं ब्रीडिंग रेजिंग केअरिंग फॉर फार्म ॲनिमल्स सच ॲज द कॅटल इन्क्लुडिंग बफॅलो शीप्स गोट पोल्ट्री कॅमल डॉंकी पीग हॉर्स एक्सेट्रा इज कॉल्ड ॲनिमल हजबंडरी। पशुसंवर्धन म्हणजे काय, तर त्या पशु जे आहेत तर त्या पशूंची निर्मिती करणं, त्यांची वाढ करणं, त्यांची काळजी त्या ठिकाणी घेणं, त्याचबरोबर आपल्याला असणारे जे काही शेतीसाठी आवश्यक असणारे जे काही प्राणी जे आहेत तर त्याच्यामध्ये किंवा दूध उत्पादनासाठी आवश्यक असणारे जे काही प्राणी जे आहेत तर त्याच्यामध्ये गाई असतील, म्हशी असतील, मेंढी असतील, शेळे असतील, कुक्कुटपालन असेल, उंट असेल, गाढव असेल, डुकरं असतील, घोडे असतील, या सर्वांचं ब्रीडिंग केलं जातं, रेजिंग केलं जातं, केअरिंग त्या ठिकाणी केलं जातं। आणि अशा प्रकारचं जे काही सायन्स जे आहे तर त्यालाच त्या ठिकाणी म्हणताना दिसतो आपण ॲनिमल हजबंडरी त्या ठिकाणी त्याला म्हणताना दिसतो। पण याच्यामध्ये नेमकं काय काय केलं जातं, तर सर्वसाधारणपणे याच्यामध्ये प्रॉडक्शन केलं जातं, दुधाचं प्रॉडक्शन असेल, प्रोसेसिंग असेल, मार्केटिंग असेल, पोल्ट्री फार्म असेल, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आपल्या लक्षात येत नसते की अंडी असेल, मीठ असेल, मेंढी असेल, तर तिचं असणारं जे काही लोकर जे आहे तर यांचं सर्वसाधारणपणे प्रॉडक्शन त्या ठिकाणी केलं जातं, प्रोसेसिंग केलं जातं, मार्केटिंग त्या ठिकाणी केलं जातं। हे सर्व करत असताना असणारं जे काही ॲनिमल डिसीज जे आहे तर त्या ॲनिमल डिसीजचा त्या ठिकाणी स्प्रेड त्या ठिकाणी होणार नाही याची काळजी त्या ठिकाणी घेतली जाते। आपल्या असं लक्षात येताना दिसतं की ख्रिस्तपूर्व 13,000 वर्षापूर्वी या ठिकाणी असणारं जे काही ॲनिमल जे आहेत, प्राणी जे आहेत, तर ते प्राणी त्या ठिकाणी काय केलेले, पाळण्यात त्या ठिकाणी आलेले, त्याचबरोबर या अशा प्रकारचे असणारे जे काही प्राणी जे आहेत तर त्या प्राण्यांना आपल्याला दृष्टीनं त्या ठिकाणी आर्थिक अशा प्रकारचं महत्त्व त्या ठिकाणी आपण पाहिलं की ह्या ठिकाणी असणारं काही ॲनिमल हजबंडरी जे आहेत, पशुसंवर्धन जो आहे, तर तो पशुसंवर्धन शेतीपूर्वक अशा प्रकारचा असणारा जो काही व्यवसाय जो आहे तर तो व्यवसाय त्या ठिकाणी, म्हणजे अशा प्रकारची माहिती जी आहे तर ती माहिती आपल्याला त्या ठिकाणी सांगते। त्याच्यानंतर पहा की फाइंड आउट फ्रॉम द इंटरनेट द ॲव्हरेज डेअरी मिल्क यील्ड फ्रॉम लोकल अँड एक्सोटिक व्हरायटीज ऑफ द कॉ, म्हणजे देशी तसे विदेशी असणारे जे काही गायी जे आहेत तर त्या गायींपासून दररोज सरासरी किती त्या ठिकाणी दुग्ध उत्पादन मिळतं
याची माहिती जी आहे तर ती माहिती तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता की तुमच्याकडे गाई असतील तर त्या नेमक्या किती दूध देतात, गावठी गाय असेल तर ती किती दूध देताना दिसते हे तुम्ही त्या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. पण दुसरं आपल्याला त्या ठिकाणी पाहायचं आहे ॲग्रो कॉम्प्लिमेंटरी असणारा जो काही ॲक्युपेशन जो आहे तर त्याच्यामधला दुसरा भाग आपल्याला पाहायचा आहे तर तो पोल्ट्री फार्मिंग, ज्याला आपण त्या ठिकाणी कुक्कुटपालन म्हणताना दिसतो. आता कशाला म्हणतो रे पोल्ट्री फार्मिंग, रेअरिंग ऑफ एग्ज अँड मीट यल्डिंग चिकन्स इज कॉल्ड पोल्ट्री फार्मिंग. अंडी आणि मांस देणाऱ्या कोंबड्यांची पैदास आणि पोषण केलं जातं त्यालाच त्या ठिकाणी आपण कुक्कुटपालन म्हणताना दिसतो. काय सांगता येईल की अंडी आणि मांस देणाऱ्या कोंबड्यांचं पोषण रेअरिंग त्याला म्हटलेलं आहे आणि पैदास केली जाते त्यास कुक्कुटपालन म्हटलं जातं. पुन्हा एकदा पहा की रेअरिंग ऑफ एग्ज अँड मीट यल्डिंग चिकन्स इज कॉल्ड पोल्ट्री फार्मिंग. अंडी व मांस देणाऱ्या कोंबड्यांचं पोषण व पैदास केली जाते त्यालाच आपण त्या ठिकाणी पोल्ट्री फार्मिंग कुक्कुटपालन त्या ठिकाणी म्हणताना दिसतो. द ऑब्जेक्टिव बिहाइंड डेव्हलपमेंट ऑफ न्यू हायब्रिड व्हरायटीज फ्रॉम ए क्रॉस बिटवीन इंडियन व्हरायटीज लाईक एसेल अँड एक्झॉस्टिक व्हरायटीज लाईक लेगहॉर्न आर ॲज फॉलोज. बघ की सर्वसाधारणपणे एसेल किंवा असेल सारख्या ज्या काही भारतीय आणि दुसरं आपल्याला सांगितले लेगहॉर्न सारखे असणारे जे काही एक्झॉस्टिक म्हणजे परदेशी ज्या काही जाती ज्या आहेत तर यांचा असणारे जे काही संकर जे आहेत क्रॉस ब्रीडिंग जे आहेत तर त्या क्रॉस ब्रीडिंगच्या साह्यानं संकरातून नवीन अशा प्रकारच्या जाती ज्या आहेत तर त्या जाती विकसित करण्यामागं पुढील त्या ठिकाणी असणारे जे काही उद्देश जो आहे तर तो उद्देश त्या ठिकाणी आहे. पहिला उद्देश आपल्याला दिलेला आहे टू प्रोड्यूस गुड क्वालिटी चिकन्स इन लार्ज नंबर्स. म्हणजेच काय सांगितलं की चांगल्या गुणवत्तेची असणारी जी काही पिल्लं जी आहेत तर ती पिल्लं मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी मिळावी. दुसरं आपल्याला सांगतंय टू डेव्हलप द ॲबिलिटी टू विथ स्टँड हाय टेम्परेचर. जास्त तापमान सहन करण्याची क्षमता त्या पिल्लांमध्ये त्या ठिकाणी निर्माण व्हावी. दुसरं आपल्याला सांगतंय टू यूज बाय प्रॉडक्ट्स ऑफ द ॲग्रिकल्चर ॲज पोल्ट्री फीड एक्सेट्रा. म्हणजे शेतातील उप उत्पादनाच्या अन्नासाठीचा वापर त्या ठिकाणी व्हावा. पुढे आता पुढे काय दिलेलं आहे की रोड आयलँड रेड. त्याच्यानंतर पुढे आपल्याला दिलेलं आहे न्यू हॅम्पशायर. त्याच्यानंतर पुढे प्लाय माउथ रॉक. त्याच्यानंतर ब्लॅक रॉक आर व्हरायटीज ऑफ चिकन रेअर्ड फॉर एग्ज ॲज वेल ॲज मीट. बघ की सर्वसाधारणपणे अंडी आणि मांस या दोन्हीसाठी पाळण्यात येणाऱ्या ज्या काही कोंबड्यांच्या असणाऱ्या ज्या काही जाती ज्या आहेत तर त्या जाती आपल्याला त्या ठिकाणी माहीत पाहिजे. पहिली आपल्याला सांगितलेली की रोड आयलँड रेड, दुसरं आपल्याला सांगितले न्यू हॅम्पशायर, प्लाय माउथ रॉक, ब्लॅक रॉक अशा प्रकारच्या त्या ठिकाणी जाती ज्या आहेत तर त्या जाती अंडी आणि मांस देण्यासाठी पाळण्यामध्ये येतात. आता याच्यामध्ये पण आपल्याला त्या ठिकाणी काही असणाऱ्या काही कोंबड्या ज्या आहेत तर त्या कोंबड्यांची चित्र आपल्याला त्या ठिकाणी दाखवलेली. आता याच्यामध्ये दोन प्रकारच्या त्या ठिकाणी कोंबड्या त्या ठिकाणी आहेत. पहिले आपल्याला सांगितले की लेअर्स आणि दुसरी आहेत तर ती आपली ब्रॉयलर्स. आपण काय म्हणतो ब्रॉयलर, तर काय शब्द आहे ब्रॉयलर्स. आता लेअर्स कशाला म्हणायचं पहा, चिकन रेज्ड फॉर एग्स, अंडी देणाऱ्या कोंबड्या त्या ठिकाणी आहेत. मग आता कोणकोणत्या त्यांच्या जाती आपल्याला दिलेल्या आहे अंडी देणाऱ्या कोंबड्या, तर त्याच्यामध्ये लेग हॉर्न, त्याच्यानंतर मिनॉर्का, त्याच्यानंतर ॲकोना आणि लेहमन अशा प्रकारच्या अंडी देणाऱ्या कोंबड्या त्या ठिकाणी आहेत. त्यांची चित्र आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. त्याच्यानंतर पुढे पहा आता ब्रॉयलरमध्ये. आता ब्रॉयलर कशाला म्हटलेलं आहे, चिकन रेज्ड फॉर मीट, मांस देणाऱ्या ज्या काही कोंबड्या ज्या आहेत तर त्यांना त्या ठिकाणी ब्रॉयलर्स म्हटलेले. आता याच्या कोणत्या कोणत्या जाती आपल्याला या ठिकाणी दाखवलेल्या आहे, पहिली दाखवलेली त्या ठिकाणी ब्रह्मा, दुसरी आहे लॉंग, त्याच्यानंतर कोचीन आणि असील अशा प्रकारच्या जाती ज्या आहेत तर त्या मांस देणाऱ्या
कोंबड्या ज्या आहेत तर त्या कोंबड्या आपल्याला या ठिकाणी दाखवलेल्या त्या ठिकाणी आहेत. एवढाच असणारा जो काही भाग जो आहे तर तो भाग आपण या तासाला पाहणार आहोत. पुढील भाग पुढील तासाला पाहू. धन्यवाद.